नागदेव मंदिर मुरिडा फातोर्डा मडगाव इथला पुजारी आज या नागदेव मंदिरात श्रावणातल्या नागपंचमी उत्सवाच्या निमित्ताने सर्व भावी भक्तगणांना स्वहस्ते अभिषेक करण्याची संधी प्राप्त झाली। आजच्या दिवशीचं नागपंचमीचं महत्त्व म्हणजे आज अभिषेक केला तर ज्यांना काळसर्पबाधा आहे किंवा ज्यांच्या हातातनं सर्पदोष झालेला आहे, सर्पहत्या झालेली आहे, त्यांचा तो सर्पदोष सर्पहत्याचं हे पातक जे आहे ते निवारण होतं आणि आजच्या शुभ दिवशी अभिषेक केल्यानंतर कालसर्पाचा दोष निवारण होतो असं शास्त्रीय वचन आहे। नमस्कार सगळ्यांक येवकार। सद्याक आमी आसा वास्कोच्या दामोदर देवळान आणि आयज जावन आसा नागपंचम आणि आयज देवळान जायते लोक गर्दी करून हांगा आयज देवाची भेट घेवपाक आयिल्ले आणि आयज नागपंचम कितलेशे वर्सांनी खंय अशें सूत्र सांगता की कितलेशे वर्सांनी सोमाराक आयिल्ले आसा आणि श्रावणाचे पयले सोमाराक जेन्ना नागपंचम येता ताका खंय वेगळो सिग्निफिकन्स येता। सप्ता जो उत्सव वार्षिक सुरू जाता तो नागपंचमीच्या दुसऱ्या दिसा जाता। ताका स्पेशल अशी डेट नासता, जशी आमचे गणपतीक आसा तशी हें ना, म्हणजे ती वर्सान वर्स नागपंचमीच्या दुसऱ्या दिसा सोंपता। सो नागपंचमीच्या दिसा आमच्या फॅमिलीच्या तर्फे आमी हांगा एक महारुद्र करता। तो महारुद्र आतां सकाळी 9 9:30 स्टार्ट जाला, सो दॅट 2 पर्यंत सोंपतलो। मागीर प्रसाद वितरण करतले आणि मागीर आयच्यान खरो शुभारंभ सुरू जालो अशें धरपाचें आणि फाल्यां दनपारां 12 12:30 नाल्ल दवरून सप्ताची सुरवात जातली।